हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. आपण स्कंद एक अध्याय 6 श्लोक क्रमांक 1 पासून आपण सुरुवात करतोय. हरे कृष्ण. सूत उवाच एवं निशम्य भगवान् देवर्षे जन्म कर्म च भूयः प्रपच्छं तं ब्रह्मन् व्यासः सत्यवती सुत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, हे ब्राह्मण, अशा प्रकारे श्री नारदांचा जन्म तसेच त्यांचे कर्म याविषयी सर्व जाणून घेतल्यानंतर शक्त्यावेश भगवत अवतार सत्यवती सूत श्री व्यासदेवांनी पुढे अशी विचारणा केली. हरे कृष्ण. आनंदा माताजी वाचा. जी. म्यूट आहात माताजी. हो, बोलते हा बोलते ना. आता. हा. हो. हा. पण स्क्रीनवर दिसत नाहीये माताजी मला. स्क्रीनवरती दिसत नाहीये. हा, हा. एवढा श्लोक सायली करायला पाहिजे. माताजी स्क्रोल करता का? श्लोकच दिसतोय फक्त. हा हा, करतील ना माताजी, स्क्रोल करतील. हरे कृष्ण. हा, बघा झालं. आता आल्या. हा. हा. हरे कृष्णा. शिला प्रभुपादजी द्वारा तात्पर्य. श्री व्यासदेवांना नारदांच्या थोरवीविषयी अधिक जिज्ञासा होती आणि म्हणून त्यांना त्यांच्याविषयी अधिकाधिक जाणून घ्यायचे होते. या अध्यायात नारद ज्यावेळी ते भगवंतांच्या विरहाच्या दिव्य विचारात मग्न होते. माताजी स्क्रोल कराल का माताजी? मग्न होते आणि दुःखाचा अनुभव घेत होते, त्यावेळी भगवंतांनी क्षणार्धासाठी त्यांना कसे दर्शन दिले याचे वर्णन करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचा पण वाचा माताजी. छोटे छोटे श्लोक आहेत ना जरा. हो हा. हो. भिक्षुभिः विप्रवसिते विज्ञानद्वेष्टृभिस्तव वर्तमानो वयस्याद्ये ततः किं करोत् भवान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री व्यासदेवांनी विचारले, तुमच्या या जन्माचा प्रारंभ होण्यापूर्वी ज्यांच्याकडून तुम्हाला वैज्ञानिक ज्ञानाची प्राप्ती झाली होती, अशा त्या महान साधूंच्या प्रस्थानानंतर तुम्ही काय केले? हरे श्रीला कृष्ण. प्रभुपादजी द्वारा तात्पर्य. हरे कृष्ण. श्री व्यासदेव हे नारदांचे शिष्य होते, म्हणून गुरूंकडून दीक्षा मिळाल्यानंतर नारदांनी जे कार्य केले त्या संबंधी ऐकण्याची त्यांना स्वाभाविक उत्कंठा होती. नारदांप्रमाणेच पूर्णत्व प्राप्त करून घेण्यासाठी ते त्यांच्या पदचिन्हांचे अनुगमन करू इच्छित होते. आध्यात्मिक गुरूंकडून विचारून घेण्याची इच्छा आध्यात्मिक मार्गावरील प्रगतीचे एक आवश्यक अंग आहे. या प्रक्रियेला सद्धर्मपृच्छा हे शास्त्रीय नाव आहे. हरे कृष्ण. हा, पुढचे आता 2 श्लोक सुमन माताजी तुम्ही वाचा. हा, वाचते हरे वाचते. कृष्ण. हा. हा.
स्वायंभुवकया वृत्त्या वर्तितं ते परं वयः कथं चेदमधुस्त्राक्षी काले प्राप्ते कलेवरम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ब्रह्मदेवांचे पुत्र, तुम्ही दीक्षा घेतल्यानंतर कशा प्रकारे जीवन व्यतीत केले आणि योग्य वेळ येताच आपल्या पूर्वीच्या शरीराचा त्याग करून तुम्ही हे वर्तमान शरीर कसे प्राप्त केले. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. तात्पर्य: श्री नारद मुनी पूर्वजन्मात एक सामान्य दासीचे पुत्र होते. असे असताना त्यांनी पूर्णपणे सच्चिदानंद दिव्य देह कसा प्राप्त झाला हे निश्चितपणे महत्वाचे आहे. श्री व्यासदेवांनी सर्वांच्या संतोषार्थ या गोष्टीचे वर्णन जाणून घेण्याची इच्छा प्रकट केली. स्क्रोल करा जरा. हा, आता हरे श्लोक कृष्ण. आहे. हा, हरे कृष्ण. प्राकल्प विषयामेतां स्मृतिं ते मुनि सत्ततम. हे न येष व्यवधात काल एष सर्व निराकृती. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ऋषी श्रेष्ठ, काळ भौतिक जगातील प्रत्येक गोष्टीचा संहार योग्य वेळी करतो. आता जी घटना ब्रह्मदेवांच्या या दिवसापूर्वी घडली त्या घटनेची स्मृती अद्यापि तुमच्या हृदयात यथावत जागृत आहे, हे कसे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. तात्पर्य: ज्याप्रमाणे भौतिक शरीराच्या विनाशानंतर आत्मा नष्ट पावत नाही, त्याप्रमाणे आध्यात्मिक चेतना देखील कधीही नष्ट होत नाहीत. नारदांनी पूर्ववर्ती कल्पात भौतिक शरीर प्राप्त झालेले नारदांना पूर्ववर्ती कल्पात भौतिक शरीर प्राप्त झालेले होते. त्याच वेळी त्यांनी आध्यात्मिक चेतनेचा विकास केलेला होता. भौतिक शरीरातील चेतना म्हणजे भौतिक शरीराच्या माध्यमातून अभिव्यक्त झालेली आध्यात्मिक चेतना होय. ही चेतना निकृष्ट, नाशवान आणि विकृत अशी आहे. परंतु अशा आध्यात्मिक स्तरावरील आत्मिक पराचेतना ही आत्म्यासमानच दिव्य असून अविनाशी स्वरूपाची असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नारद उवाच भिक्षुभिः विप्रवसिते विज्ञानद्रष्टुभिर्मम वर्तमानो वयस्याद्ये तत एतदकारशम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री नारद म्हणाले, मला शास्त्रीय अध्यात्म ज्ञानाचा उपदेश करून ते महान साधू दुसऱ्या ठिकाणी निघून गेल्यावर मला माझे जीवन असे व्यतीत करावे लागले. कोण वाचू पुन्हा. वाचतं आता. वाचा विमल माता. माताजी. विमल माताजी वाचा. हा हा श्लोक आणि पुढचा श्लोक. हा. हो माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: शील प्रभुपाद्वारे मागील जीवनात महान साधूंच्या आशीर्वादाने जेव्हा नारदामध्ये आध्यात्मिक ज्ञानाचा प्रवेश झाला होता, तेव्हा ते जरी अवघ्या 5 वर्षाचे होते, तरी त्यांच्या जीवनात प्रत्यक्ष परिवर्तन घडून आले होते. अधिकृत आध्यात्मिक गुरुद्वारे दीक्षा प्राप्त झाल्यावर प्रगट होणारे हे एक महत्वाचे लक्षण आहे. भक्तांच्या प्रत्यक्ष संगतीमुळे आध्यात्मिक साक्षात्कार संबंधी जीवनामध्ये वेगाने परिवर्तन घडून येते. नारदांच्या पूर्व जीवनात हे परिवर्तन कसे घडत गेले त्याचे वर्णन या अध्यायात केलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एकात्मजा मे जननी योषिन्मूढा च किंकरी मय्यात्मजे अनन्यगतौ चक्रे स्नेहानुबंधनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मी माझ्या मातेचा एकमेव पुत्र होतो. ती एक भोळी स्त्रीच नव्हे तर एक दासी सुद्धा होती. मी तिचा एकमेव पुत्र असल्यामुळे तिला माझ्या व्यतिरिक्त दुसरा आश्रय नव्हता आणि तिने मला स्नेहबंधनात बांधले होते. हरे कृष्ण. सा स्वतंत्रान कल्पासी योगक्षेम ममेक्षति ईशस्य हि वशे लोको योषा दारुमयी यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. माझे पालन पोषण चांगल्या रीतीने करावे अशी तिची इच्छा होती, परंतु आश्रित असल्या कारणाने ती माझ्यासाठी काही करू शकत नव्हती. हे जग परमेश्वराच्या पूर्णपणे नियंत्रणामध्ये असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती ही मदाऱ्याच्या हातातल्या कठपुतळी समान आहे. हरे कृष्ण. अहम च तद्ब्रह्मकुले उशीवांस्त दुपेक्षया दिग्देश काला व्युत्पन्नो बालकः पंचहायनः. हरे कृष्ण. जेव्हा मी केवळ 5 वर्षांचा लहान बालक होतो, तेव्हा एका ब्राह्मणाच्या पाठशाळेत राहत होतो. मी माझ्या मातेच्या प्रेमाचा आश्रित होतो आणि मला निरनिराळ्या दिशा किंवा देश यांचा काहीही अनुभव नव्हता. हरे कृष्ण. एकदा निर्गतां गेहा
दुहान्तीं निशि गां पथि सर्पो दशपदा स्पृष्टः कृपणां कालचोदितः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. एकदा माझी निरागस माता रात्रीच्या वेळी गोदोहनासाठी जात असताना काळाने प्रेरित झालेल्या एका सर्पाने तिच्या पायाला दंश केला. हरे कृष्ण. हा विमल माताजी वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारे एका प्रामाणिक जीवाला भगवंताकडे ओढून घेण्याचा हाच मार्ग आहे. ते असहाय्य बालक आपल्या स्नेहमयी मातेच्या आश्रयाखाली राहत होते, परंतु त्याच्या मातेला या जगातून नाहीसे केले गेले. त्या बालकाने पूर्णपणे भगवंताच्या दयेवर आश्रित राहावे ही भगवत इच्छा होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तदा तद हम मिशस्य भक्तानां शमभीप्सतः अनुग्रहं मन्यमानः प्रातिष्ठम दिशम उत्तराम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मी ही भगवंतांची विशेष कृपा मानली, कारण ते नेहमीच आपल्या भक्तांचे कल्याण इच्छिणारे आहेत. असाच विचार करीत मी उत्तर दिशेला प्रस्थान केले. हा, कोण वाचतंय आता पुढचे 2 श्लोक? मी वाचू का? हा, वाचा माताजी. आणि हरे त्याच्या कृष्ण. पुढचे मग अलका माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य भगवंतांचे निष्ठावान भक्त पदोपदी भगवंतांच्या कल्याणप्रद मार्गदर्शनाचा अनुभव करतात. भौतिक दृष्टीने ज्याला विषम अथवा कठीण समय समजले जाते, त्याचा भगवंतांच्या विशेष कृपेच्या रूपाने ते स्वीकार करतात. भौतिक समृद्धी एक प्रकारचा भौतिक ज्वर आहे आणि भगवंतांच्या कृपेने या भौतिक ज्वराचे तापमान हळूहळू उतरते व त्या प्रमाणात आध्यात्मिक स्वास्थ्य प्राप्त केले जाते. भौतिक संसारात रमलेले लोक याचा चुकीचा अर्थ करतात. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हा, पुढचा पण मिनल माताजी तुम्हीच वाचा. हो, वाचते. हा, हरे कृष्ण. स्मितांजन पदांस्तस्त्र पूरग्राम व्रजाकरान् खेट खरवट वाटिश्च वनान्युपवनानि च. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. प्रस्थान केल्यानंतर मी अनेक समृद्ध लोकवस्त्या, नगरे, गावे, पशु असलेली क्षेत्रे, खाणी, शेते, दर्याखोरी, पुष्पवाटिका, वने, उपवने आणि प्राकृतिक अरण्यांमधून मार्गक्रमण केले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य या वर्तमान सृष्टीच्या पूर्वीही आजच्या प्रमाणेच शेती, खाणी, उद्योग, उद्याने अशा क्षेत्रात मानवाची गती होती आणि पुढे येणाऱ्या सृष्टीतही या गोष्टी तथावत राहतीलच. अब्जावधी वर्षांनंतर निसर्ग नियमांप्रमाणे एका सृष्टीचा आरंभ होतो आणि त्याच रूपात विश्वाच्या इतिहासाची पुनरावृत्ती होत राहते. पुरातत्ववेत्ते उत्खननात आपला वेळ व्यर्थ घालवितात, परंतु ते जीवनाच्या मूलभूत आवश्यकतांचा देखील शोध परंतु ते जीवनाच्या मूलभूत आवश्यकतांचा शोध घेत नाहीत. नारद मुनी केवळ एक बालक होते आणि त्यांच्या मार्गात अनेक नगरे, गावे, खाणी, उद्योगधंदे लागले, परंतु त्यांनी आर्थिक विकासासाठी एक क्षण देखील घालविला नाही. ते निरंतर प्रगतीशील आध्यात्मिक उन्नती करीतच गेले. भागवत लाखो वर्षांपूर्वी घडलेल्या इतिहासाची पुनरावृत्ती आहे. येथे सांगितल्याप्रमाणे इतिहासातील काही महत्वपूर्ण घटना निवडून या दिव्य साहित्यात त्यांनी अंकित केले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चित्रधातु विचित्राद्री निभभग्न भुजद्रुमान् जलाशयान् शिव जलान्नलिनी सूरसेविता चित्रस्वैन पत्ररथै भ्रमरश्रियः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मी सोने, चांदी, तांबे इत्यादींसारख्या धातूंचे आगर असलेले पर्वत, विशालकाय हत्तींनी ज्यांच्या शाखा तोडलेल्या आहेत असे वृक्ष, स्वर्गीय जनांनी कामना करावी असे गाणाऱ्या पक्ष्यांनी, मदमत्त भ्रमरांनी आणि कमळांनी अलंकृत स्वास्थ्यवर्धक पाण्याचे जलाशय असलेले भूभाग पार केले. नलवेणू शरस्तंभ
नरवेणुशरस्त्रन्व कुशकीचक गौहरम् एक अवाति यातो अहं द्राक्षं विपिनं महत् घोरं प्रतिभयाकारं व्यालोलुक शिवाजिरम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तेव्हा मी दुर्गम अशा नल, दर्भ, वेळू इत्यादी वनस्पतींनी आणि गुहांनी परिपूर्ण असलेल्या अरण्यातून मार्ग काढीत गेलो. मी अत्यंत घनदाट अंधकारपूर्ण आणि जी सर्प, घुबडे, लांडगे अशांसारख्या प्राण्यांची क्रीडास्थाने होती अशी भयानक वने पाहिली. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. एका साधूचे परिव्राजकाचार्याचे हे कर्तव्य आहे की त्याने भगवंतावरील विश्वास दृढ करण्यासाठी, मनाची शक्ती वाढविण्यासाठी आणि त्याच वेळी लोकांना भगवत संदेश देऊन प्रबुद्ध करण्यासाठी खेडी, नगरे, पर्वत तसेच वनातून एकट्याने प्रवास करून भगवंतांच्या सृष्टीच्या विविधतेचा अनुभव घ्यावा. संन्याशाला भयाचा त्याग करून या सर्व संकटांना सामोरे जावयाचे असते. श्री चैतन्य महाप्रभू हे वर्तमान युगातील सर्वश्रेष्ठ आदर्श संन्यासी आहेत. त्यांनी अशाच प्रकारे मध्य भारतातील वनांतून प्रवास करीत असताना वाघ, अस्वले, सर्प, हरणे, हत्ती आणि अनेक वन्य प्राण्यांना प्रबुद्ध केले होते. या कलियुगात सामान्य माणसांसाठी संन्यास वर्ज्य आहे. जो मोठेपणासाठी आपला वेश बदलतो असा मनुष्य मूळ आदर्श संन्याशाहून भिन्न आहे. तथापि मानवाने सामाजिक संबंधांचा त्याग करण्याचे व्रत घेऊन एकांतपणे परमेश्वराच्या सेवेत आपले आयुष्य व्यतीत करायला हवे. वेषांतर ही केवळ एक औपचारिकता आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी स्वतःला संन्यासी म्हणवून घेणे मान्य केले नाही. या युगातील तथाकथित संन्याशांनी आपल्या मूळ नावात परिवर्तन न करता भगवान श्री चैतन्यांचे अनुसरण करावे. या युगात भगवंतांच्या यशाचे श्रवण आणि कीर्तन करणे हे भक्तीचे विधी विशेषतः निर्धारित केलेले आहेत. आणि कौटुंबिक जीवनाच्या त्यागाचे व्रत घेणाऱ्याने नारद मुनी अथवा श्री चैतन्य महाप्रभू अशांसारख्या परिवारजकांचे अनुकरण करण्याची आवश्यकता नाही. त्याने एखाद्या पवित्र स्थळी निवास करावा आणि वृंदावनाच्या 6 गोस्वामींसारख्या महान आचार्यांनी मागे ठेवलेल्या दिव्य वाङ्मयाच्या अखंड अध्ययनात आणि श्रवणात आपला पूर्ण वेळ व्यतीत करावा. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचाही वाचा हा माताजी. हो हरे माताजी. कृष्ण. हा. परिश्रान्तेन्द्रियात्माहं त्रुटपरितो बुभुक्षितः स्नात्वा पीत्वा रुद्धे नद्या उपस्पृष्टो गतश्रमः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. असा प्रवास करीत असता मला शरीराने व मनाने थकवा आला आणि मी तहानलेला आणि भुकेलाही होतो. मी एका सरोवरात स्नान करून पाणी प्यालो. जलाच्या स्पर्शाने माझा थकवा दूर झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. प्रवासी भिक्षूने तहान भुकेसारख्या शारीरिक आवश्यकता गृहस्थाच्या द्वारावर न जाता निसर्गाच्या देणग्यांवर भागवाव्यात. अशा रीतीने भिक्षू गृहस्थाच्या दारावर मागण्यासाठी नव्हे तर त्यांना आध्यात्मिक दृष्ट्या प्रबुद्ध करण्यासाठी जात असतो. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तस्मिन् निर्मनुजे अरण्ये पिप्पलोपस्थ आश्रितः आत्मना आत्मानम् आत्मस्थं यथाश्रुतं चिंतयम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर त्या निर्जन अरण्यात एका पिंपळ वृक्षाच्या सावलीत बसून ज्याप्रमाणे मी त्या मुक्तात्म्यांकडून ऐकले होते त्याप्रमाणे माझ्या बुद्धीचा उपयोग करून हृदयस्थ परमात्म्याचे ध्यान करू लागलो. हरे कृष्ण. कोण वाचेल आता? मी 2 वाचू श्लोक माताजी. एकत्र वाचायचे. हा, सुषमा माताजी हे 2 वाचा. त्याच्या पुढचे मग विमल माताजी 2 वाचतील. हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य साधकाने आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार ध्यान न करता प्रामाणिक आध्यात्मिक गुरूच्या माध्यमाने अधिकृत शास्त्रांप्रमाणे आणि प्रत्येक प्राणी मात्राच्या हृदयात निवास करणाऱ्या परमात्म्याच्या चिंतनात प्रशिक्षित झालेल्या आपल्या बुद्धीच्या योग्य प्रयोगाने ध्यानाविषयी पूर्ण ज्ञान प्राप्त करावे. ही चेतना आध्यात्मिक गुरूंच्या
आज्ञापालनाद्वारे ज्याने भगवंताची प्रेममय सेवा केली आहे अशा भक्तांमध्ये दृढतेने विकसित होते. श्री नारदांनी प्रामाणिक गुरूंशी संपर्क साधला होता, त्यांची निष्ठापूर्वक सेवा केली होती आणि त्यांच्याकडून योग्य दृष्टी प्राप्त केली होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ध्यायतश्चरणाम्भोजं भावनिर्जितचेतसा औत्कण्ठ्या श्रुकलाक्षस्य हृद्यासीन्मे हरिः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जेव्हा दिव्य प्रेमात मन एकरूप करून मी भगवंतांच्या चरण कमळांचे ध्यान करू लागलो तेव्हा माझ्या नेत्रातून अश्रू वाहू लागले आणि तत्काळ भगवान श्रीकृष्ण माझ्या हृदय कमळात प्रकट झाले. हरे कृष्ण. वाचा माताजी, सुषमा माताजी. हरे कृष्ण. येथे भाव शब्द महत्वाचा आहे. भगवंताविषयी दिव्य आसक्ती प्राप्त झाल्यावर भावस्थिती प्राप्त केली जाऊ शकते. श्रद्धा किंवा भगवंताविषयी आवड असणे ही प्रारंभिक अवस्था आहे आणि अशी आवड वाढवण्यासाठी भगवंताच्या शुद्ध भक्तांची संगत करावी लागते. तिसऱ्या अवस्थेत भक्तीविषयी प्रदिष्ट विधिनियमांचा अभ्यास करावा लागतो. यामुळे सर्व प्रकारचे अनर्थ दूर होतात. तसेच भक्तीतील प्रगतीस अडथळा आणणाऱ्या सर्व त्रुटी अनर्थ दूर होतात. जेव्हा अशा प्रकारे शंकांचे निराकरण होते आणि स्वतःच्या त्रुटी दूर होतात तेव्हा दिव्य वस्तूत प्रामाणिक निष्ठा निर्माण होते आणि त्यांच्या विषयीची आवड अधिकाधिक वाढत जाते. यातून आकर्षण निर्माण होते आणि त्यानंतर भगवंताच्या विशुद्ध प्रेमाच्या पूर्वीची भाव अवस्था प्राप्त होते. अशा सर्व वेगवेगळ्या अवस्था दिव्य प्रेमाच्या विकासातील भिन्न भिन्न अवस्था आहेत. अशा प्रकारे पुढे दिव्य प्रेम उदित झाल्यावर विरहाची भावना निर्माण होते, ज्या योगे 8 प्रकारच्या भावांची उत्पत्ती होते. भगवत भक्तांच्या नेत्रातून अश्रू येणे ही स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. नारदांनी पूर्वजन्मात गृहत्याग केल्यानंतर तात्काळ ही अवस्था प्राप्त केलेली होती आणि त्यामुळे त्यांना भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन होणे स्वाभाविकच होते. भौतिकतेची यत्किंचित देखील छटा नसलेल्या त्यांच्या विकसित दिव्य इंद्रियांनी असा अनुभव घेणे सहज शक्य झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रेमातीभर निर्भिन्न पुलकांगोति निवृत्तः आनंद संप्लवे लीनो ना पश्यमु भयम मुने. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे व्यासदेव, त्यावेळी प्रेमातिरेकामुळे माझ्या शरीराचे अंग प्रत्यंग पुलकित होऊन गेले. आनंद सागरात लीन झाल्या कारणाने मी स्वतःलाही आणि भगवंतांनाही पाहू शकलो नाही. हरे कृष्ण. विमल माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारे आध्यात्मिक सुखाचा आणि आनंदाच्या अनुभूतीची भौतिक जगतात तुलनाच होत नाही. त्यामुळे अशा अनुभूतींना व्यक्त करणे अतिशय कठीण असते. नारद मुनीच्या अनुभवाप्रमाणे अशा आनंदाची एक आंशिक छटा आपल्याला मिळू शकते. शरीराच्या प्रत्येक भागाचे किंवा इंद्रियाचे एक विशिष्ट कार्य असते. भगवंतांचे दर्शन झाल्यानंतर सर्व इंद्रिय पूर्णपणे भगवंताची सेवा करण्यास आतुर होतात. कारण मुक्त अवस्थेत सर्व इंद्रिय भगवंतांच्या सेवेसाठी पूर्णपणे सक्षम असतात. अशा रीतीने त्या दिव्य आनंदाच्या अवस्थेत नारद मुनींनी सर्व इंद्रिये स्वतंत्र रूपाने भगवंताची सेवा करण्यासाठी उत्कंठित झाली. त्यामुळे नारदांचे अंग प्रत्यंग पुलकित झाल्याने ते स्वतःला आणि भगवंतांना पाहू शकले नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचाही वाचा. हरे कृष्ण. रूपं भगवतो यत् अन्मनकान्ता शुचापहं अपश्यन् सह सोतस्थे वैक्लव्या दुर्मना इव. हरे कृष्ण. भगवंतांचे दिव्य रूप मनाच्या यथावत इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व मानसिक विषमता दूर करणारे आहे. म्हणून जेव्हा ते रूप नाहीसे झाले तेव्हा मी इच्छित वस्तू गमावलेल्या विमनस्क मनुष्याप्रमाणे व्याकुळ होऊन उठून उभा राहिलो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारे भगवंत निराकार नसल्याने नारद मुनींनी अनुभवले आहे. आपल्या भौतिक अनुभवातील रूपाहून त्यांचे रूप सर्वथा भिन्न आहे. संपूर्ण जीवनाच्या कालावधीत त्या भौतिक जगातील अनेक रूपे आपल्याला पाहण्यात येतात, परंतु त्यातील एक मूळ ही
मनाची तृप्ती होत नाही. तसेच मनाची अशांती दूर होऊ शकत नाही. ही भगवंताच्या दिव्य रूपाची विशेष वैशिष्ट्ये आहेत. ज्याने ते रूप एकदा पाहिले आहे तो इतर कशांनाही संतुष्ट होत नाही. त्याला भौतिक जगातील कोणतेही रूप संतुष्ट करू शकत नाही. भगवंत अरूप आहेत किंवा निराकार आहेत याचा अर्थ असा की त्यांचे रूप भौतिक नसून सच्चिदानंदमय आहे. दिव्य स्वरूपी आत्मा या रूपाने आपल्या भगवंताच्या दिव्य रूपाशी शाश्वत संबंध असल्याने आपण जन्मोजन्मी त्या रूपाच्या शोधात आहोत आणि या भौतिक जगातील कोणत्याही इतर रूपाने आपले समाधान होऊ शकत नाही. नारद मुनींना याचा प्रत्यय आला, परंतु पुन्हा ते रूप न दिसल्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन त्यांच्या शोधण्यासाठी तत्काळ उठून उभे राहिले. जन्मोजन्मी ज्याची इच्छा आपण करतो ते नारद मुनींना प्राप्त झाले होते आणि त्यांचे आदर्शन म्हणजेच निश्चितच त्यांना एक मोठा धक्का होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दिदृक्षुस्तदहं भूय प्रणिधाय मनोरुधि वीक्षमाणोऽपि न पश्यन् वितृप्त इवातुर. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मी भगवंतांचे ते दिव्य रूप पुन्हा पाहू इच्छित होतो. त्या दिव्य रूपाचे पुन्हा दर्शन व्हावे म्हणून मी उत्सुकतेने हृदयात चिंतन करू लागलो. तथापि मी ते रूप पाहू शकलो नाही. अशा प्रकारे असंतुष्ट झाल्यावर मी दुःखी होऊन उठलो. हरे कृष्ण. आता एक एक श्लोक वाचू प्रत्येकाने. नंदा माताजी वाचताय? माताजी वाचते हा वाचा. माताजी. हा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तात्पर्य. भगवंतांच्या रूपाचे दर्शन करण्यासाठी कोणतीही यांत्रिकी विधी असत नाही. ते सर्वस्वी भगवंतांच्या अकारण कृपेवर अवलंबून असते. ज्याप्रमाणे आपण सूर्याकडे कोणत्याही वेळेस उगवण्याची मागणी करू शकत नाही, त्याप्रमाणे आपण सृष्टीसमोर उपस्थित होण्याची मागणी आपण परमेश्वराकडे करू शकत नाही. सूर्य आपल्या समयानुसार उगवेल त्याप्रमाणे भगवंत सच्चा अकारण करुणेने स्वेच्छेने प्रकट होतात. आपण केवळ योग्य वेळेच्या प्रतीक्षेत राहून भगवंतांच्या सेवेतील निर्धारित कर्तव्य करीत राहावे. नारदांना असे वाटले होते की पुन्हा त्याच प्रकारच्या प्रक्रियेने भगवंतांचे दर्शन होऊ शकते, परंतु प्रथम प्रयत्नात जरी ते अपयशी झाले होते तरी नंतर अथक प्रयत्न करून देखील त्यांना सफलता मिळाली नाही. भगवंत बंधनातून मुक्त आहेत. केवळ अनन्य भक्तीच्या बंधनानेच ते बांधले जाऊ शकतात. ते आपल्या भौतिक इंद्रियांना दृश्य नाहीत आणि अनुभवगम्यही नाहीत. तेव्हा पूर्णपणे त्यांच्या दयेवर अवलंबून राहून केलेल्या भक्तीतील प्रामाणिक प्रयत्नांनी ते प्रसन्न होतात. तेव्हाच ते स्वेच्छेने दर्शन देतात. श्री कृष्ण. हरे कृष्ण. एवं यतन्तं विजने मामाह गोचरो गिरां गंभीरश्लक्षणया वाचा शुच प्रशमयन्निव. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या एकांत स्थळी माझे प्रयत्न पाहून वर्णनातीत भगवंत माझा शोक दूर करीत अत्यंत गंभीर आणि सुखद वाणीने बोलले. हरे कृष्ण. हा माताजी. सुमन माताजी वाचा. आता एक एक श्लोक वाचूया माताजी आणि मग थांबू. हा. हरे हरे कृष्ण. वेदामध्ये असे सांगितले आहे की भगवंत लौकिक शब्द तुमचा आवाज येत नाही माताजी. लौकिक शब्द आणि ज्ञानाच्या पलीकडे आहेत. हम्म. नाही येत आवाज? हो आता येतोय. असे असूनही त्यांच्याच अकारण कृपेने त्यांच्याविषयी श्रवण करण्यासाठी अथवा त्यांच्याशी बोलण्यासाठी आपल्याला उपयुक्त इंद्रिय प्राप्त होतात. ही त्यांची अचिंत्य शक्ती आहे. ज्यांच्यावर त्यांची कृपा झाली तो त्यांची वाणी श्रवण करू शकतो. नारद मुनींवर भगवंत अतिशय प्रसन्न झाले होते, म्हणूनच त्यांची वाणी श्रवण करण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती त्यांना प्राप्त होऊ शकली. तथापि इतरांना वैधी भक्तीच्या साधन काळात भगवंतांचा असा संपर्क अनुभवणे शक्य होत नाही. नारदांसाठी हे एक वरदानच होते. जेव्हा त्यांनी भगवंतांची सुखद वाणी ऐकली तेव्हा त्यांची विरह व्यथा
काहींशी कमी झाली. भगवंतांच्या प्रेमी भक्ताला विरहाचा अनुभव नेहमीच होत असतो, म्हणून तो दिव्यानंदात निमग्न झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचं मिनल माताजी वाचतील. हरे कृष्ण. हन्तास्मि जन्मनि भवान्मा मां द्रष्टुमिहार्हति अविपक्वकषायाणां दुदर्शोऽहं कुयोगिनाम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे नारद, खेद आहे की तू या जीवन काळात मला पाहू शकणार नाहीस. जे सेवेत अपूर्ण आहेत आणि जे भौतिक दूषणातून सर्वथा मुक्त झालेले नाहीत ते क्वचितच मला पाहू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य 21वा श्लोक. श्रील प्रभुपाद की जय. भगवद्गीतेत भगवंतांचे परमशुद्ध निरपेक्ष सत्य असे वर्णन केलेले आहे. त्यांच्यात भौतिकतेचा यत्किंचितही लेश नाही. म्हणून मनुष्याला ऐहिकतेत लेश मात्रही आवड असल्यास तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. निदान रजोगुण आणि तमोगुण या दोन प्रकारच्या भौतिक गुणातून मुक्त झाल्यानंतर पुढे भक्तीचा प्रारंभ होत असतो. काम व लोभ यापासून मुक्त झाल्याच्या लक्षणांद्वारे हा परिणाम दिसून येतो. अर्थ असा की मनुष्य इंद्रिय सुखाच्या इच्छांपासून मुक्त असला पाहिजे आणि इंद्रिय तृप्तीच्या बाबतीत संयमी असला पाहिजे. सत्व हा गुण प्रकृतीचा समतोल गुण आहे आणि भौतिकतेचा लेशमात्रही स्पर्श नसणे म्हणजे सत्वगुणातूनही मुक्त होणे होय. एखाद्या निर्जन वनात भगवंतांचा शोध घेणे ही सत्वगुणी क्रिया समजली जाते. मनुष्य आध्यात्मिक सिद्धीसाठी वनात जाऊ शकतो, परंतु तेथे त्याला भगवंतांचे साक्षात दर्शन होईलच असे म्हणता येत नाही. त्याने सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तींपासून मुक्त असले पाहिजे आणि दिव्यत्वाच्या स्तरावरती स्थित असले पाहिजे. हेच केवळ भगवंतांशी वैयक्तिक संपर्क होण्यासाठी भक्ताला सहाय्य करील. वस्तुतः जेथे भगवंतांच्या दिव्य विग्रहाची उपासना होत असते अशा स्थानात निवास करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. भगवंतांचे मंदिर दिव्य स्थान आहे, तर वन हे भौतिक दृष्ट्या चांगले वसती स्थान आहे. नवागत भक्तांना भगवंतांच्या विग्रहाची अर्चना करण्याचा आदेश दिला जातो. भगवंतांचा शोध घेण्यासाठी नेहमीच वनात जाण्याविषयी सांगितले जात नाही. अर्चनेच्या विधीने भक्तीचा प्रारंभ होतो. वनात जाण्यापेक्षा हे उत्तम आहे. नारद मुनींना त्यांच्या वर्तमान जीवनात वनात जाण्याची आवश्यकता नाही, कारण ते भौतिक वासनांपासून पूर्णपणे मुक्त आहेत. ते आपल्या उपस्थितीने प्रत्येक स्थानाला वैकुंठात परिणत करतात. ते मानव, देवता, किन्नर, गंधर्व, ऋषी, मुनी आणि इतर सर्वांना भगवंतांची शुद्ध भक्ती प्रदान करीत असतात. त्यांच्या अशा कार्यातून त्यांनी प्रल्हाद महाराज, ध्रुव महाराज असे आणि त्यांच्यासारखे कित्येक जण भगवंतांच्या दिव्य सेवेत संलग्न केले आहेत. म्हणूनच भगवंतांचा शुद्ध भक्त नारद मुनी आणि प्रल्हाद यांच्यासारख्या महान भक्तांच्या चरणचिन्हांचे अनुगमन करतो आणि संकीर्तनाद्वारे भगवंतांचे यशोगान करण्यात आपला संपूर्ण वेळ व्यतीत करतो. अशी प्रचार पद्धत सर्व भौतिक गुणांतून मुक्त आहे. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आता हा पुढचा श्लोक सुषमा माताजी तुम्ही वाचा आणि त्यानंतर मग पुढचा अलका माताजी वाचतील. मग त्यानंतर आपण थांबूया. हरे कृष्ण. सकृत यदृशितं रूपम एकात्माय ते नघ मत्काम शनकै साधू सर्वान मुच्चन्ति रुच्छयान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे निष्पाप, तू केवळ एकदाच माझे व्यक्तिशः दर्शन केले आहेस आणि तुझी माझ्याविषयीची इच्छा अधिक उत्कट व्हावी यासाठीच तुला असे दर्शन प्राप्त झाले. माझ्यासाठी जितका तू अधिक उत्कंठित होशील तितका भौतिक इच्छांपासून मुक्त होशील. हरे कृष्ण. सुषमा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वन माय स्क्रीन.
वाचू का काय मी? झालं? हा, वाचा. त्या लिव्ह झाल्या का? काहीतरी नेट प्रॉब्लेम नाही, असावा. कळलं हा. नाही त्यांचं काही काय हो झालं ते, पण आवाज येत हो नाहीये हो त्यांचा. हो हो, वाचा तुम्ही मग. हा, मग मी वाचते. हा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. जीव इच्छारहित असू शकत नाही, हा कारण तो निर्जीव दगडाप्रमाणे नाही. त्याला कर्तव्ये आहेत, विचार, अनुभव, इच्छा आहेत. जेव्हा तो भौतिक दृष्टीने विचार करतो, अनुभव घेतो आणि इच्छा करतो, तेव्हा भौतिक बंधनात फसतो. उलट जेव्हा तो भगवंतांच्या सेवेचा विचार करतो, अनुभवतो, इच्छा करतो, तेव्हा तो क्रमशः सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होतो. भगवंतांच्या दिव्य प्रेममय सेवेत भक्त जितका अधिक रममाण होतो, तितके अधिक उत्कंठा तो प्राप्त करतो. हा दैवी सेवेचा दिव्य स्वभाव आहे. भौतिक सेवेत तृप्ती आहे, परंतु भगवंतांच्या आध्यात्मिक सेवेत परितृप्ती नाही आणि तिला अंतही नाही. भगवंतांच्या प्रेममय दिव्य सेवेची उत्कंठा कितीही वाढत गेली तरी तिची परितृप्ती अथवा अंत आढळणार नाही. भगवंतांच्या उत्कट सेवेने भगवंतांच्या उपस्थितीचा दिव्य अनुभव येतो. म्हणून भगवत दर्शन करणे म्हणजे त्यांच्या सेवेत संलग्न राहणे होय. कारण त्यांची सेवा आणि स्वतः ते एकरूप आहेत. निष्ठावान भक्ताने आपली भगवत सेवा निष्ठेने चालूच ठेवावी. त्याविषयी भगवंत योग्य मार्गदर्शन करतील. नारदांना कोणतीही भौतिक इच्छा नव्हती आणि तरीही त्यांची भगवंतांविषयीची उत्कंठा अधिक वाढविण्याविषयी त्यांना सांगण्यात आले होते. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. सत्सेवया दीर्घयापि जाता मयि दृढामती, हित्वा वद्यमिमं लोकं गंतामज्जन तामसी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भक्त परमसत्याच्या सेवेने काही हा काळातच माताजी भक्तीत दृढ होतो. हो, वाचते मी. आलात का तुम्ही? हा हो हा, हो हो. वाचा मग. हा. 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 आणि त्याची बुद्धी माझ्या ठायी स्थिर होते. फलतः या शोचनीय जगाचा त्याग केल्यानंतर तो दिव्य लोकात माझे साहचर्य प्राप्त करतो. हरे कृष्ण. वाचा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य. अ, परमसत्याची सेवा करणे म्हणजे प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण पुरुषोत्तम भगवंताची सेवा करणे होय. असे श्री गुरु साधक भक्त आणि भगवंत यांच्यामधील दिव्य पारदर्शक माध्यम आहेत. प्राथमिक स्तरावरील भक्तांजवळ आपल्या वर्तमान भौतिक इंद्रियांच्या शक्तीने भगवंताकडे जाण्याची पात्रता नसते. म्हणून आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली भगवंताच्या दिव्य सेवेत त्याला प्रशिक्षित करण्यात येते. अशा प्रशिक्षणाने अल्पावधीतच तो दिव्य सेवेचे ज्ञान प्राप्त करतो. क्रमाक्रमाने प्रगत होऊन तो शेवटी या भौतिक जगातील चिरकाळचे वास्तव्य संपवितो आणि त्याला दिव्य जगात भगवंताच्या राज्यात भगवंताच्या मुक्त जनांमध्ये समाविष्ट होण्याची संधी दिली जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मतिर्मयि निबंधेय न विपद्येत कैर्चित्, प्रजा सर्ग निरोधेपि स्मृतिश्च मदनुग्रहात. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. माझ्या भक्तीत अनुरक्त असलेली बुद्धी कधीही विफल होणार नाही. जीवसृष्टीच्या वेळी आणि संहाराच्या वेळी माझ्या अनुग्रहाने तुझी स्मृती अखंड राहील. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण हा, आणि माताजी. पुढचा दंडवत प्रणाम. दोन्ही तुम्ही वाचा. हो 25 पर्यंत माताजी. आज पूर्ण करू. तात्पर्य. श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. भगवंतांची केलेली सेवा कधीही विफल जात नाही. भगवंत शाश्वत आहे म्हणून त्यांच्या सेवेत नियुक्त केलेली बुद्धी किंवा त्यांच्या संबंधी केलेले कार्य हे देखील नित्यच आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे की भगवंतांची जन्मोजन्मी केलेली दिव्य सेवा संचित केली जाते आणि जेव्हा भक्त पूर्णत्व प्राप्त करतो तेव्हा या भक्तीच्या एकूण शक्तीने त्याला भगवंतांच्या सान्निध्यात प्रवेश मिळतो. भगवंतांच्या सेवेचा संचय कधीच नष्ट होत नाही, तर तो पूर्णत्व प्राप्त होईपर्यंत वाढतच राहतो. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एतावदुक्तो परराम तन्मरुद् भूतं नभो लिंगं लिंगमीश्वरम् अहं च तस्मै महतां महीयसे शिरश्नावनाम विद्धेनुकम्पितः
हरे कृष्ण श्रीला प्रभुपाद की जय. तेव्हा शब्दातून व्यक्त होत असलेल्या परंतु नेत्रांना अदृश्य असलेल्या या अनंत आश्चर्यमय श्रेष्ठ पुरुषाने आपले कथन थांबवले. मी कृतज्ञतेच्या भावनेने मस्तक नमवून त्यांना प्रणाम केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. भगवंतांचे दर्शन झाले नाही आणि केवळ त्यांचे शब्द ऐकू आले तरी काही हानी नाही. भगवंतांनी आपल्या उच्छ्वासातून 4 वेद निर्माण केले आहेत. त्यांचे दर्शन आणि साक्षात्कार वेदांच्या दिव्य उच्चारणातून होतो. त्याचप्रमाणे भगवद्गीता भगवंतांची शब्दाभिव्यक्ती आहे आणि त्यांच्या स्वरूपात आणि भगवद्गीतेत काही अंतर नाही. सारांश असा की भगवंतांना दिव्य ध्वनीच्या निरंतर उच्चारणाने पाहिले आणि ऐकले जाऊ शकते. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. थांबूया इथे. उद्यापासून आपण आपला रेग्युलर 1 तासाचा वर्ग सुरू ठेवूया. आजपर्यंत दिवाळीचं काय म्हणतात ती थोडी सुट्टी घेतली आपण, पण उद्यापासून आपलं रेग्युलर 1 तासाचं वाचन असेल. सायली माताजी थांबवलं तरी चालेल. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.